विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. सुरुवातीला अतिशय महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे तुम्हाला. तसं बघितलं तर मी जेव्हा दिनेश सरांचं परवाचं लाईव्ह लेक्चर बघितलं होतं त्यात सरांनी स्पष्टपणे सांगितलेलं की सुरुवातीला फिजिक्स केमिस्ट्री अटेम्प्ट करायचं आहे मग मॅथ्स. ओके, मग सरांचं लेक्चर ज्यांनी बघितलं त्यांना ते माहिती झालेलं आहे. कालच्या सकाळच्या लेक्चरमध्ये फिजिक्स ज्ञान मुकेश नायक सरांनी स्पष्टपणे सांगितलेलं की मॅथ्सकडे जाऊ नका. ठीक आहे, मॅथ्स बऱ्याच मुलांना आवडतो, मॅथ्स कमी वेळेत अटेम्प्ट होतो बऱ्यापैकी, फिजिक्स केमिस्ट्रीला जास्त वेळ लागतो. मग काही दुर्दैवी मुलांनी बाळांनो ऐन टायमिंगवर स्ट्रॅटेजी चेंज केली. त्यांना असं वाटलं की आपण मॅथ्स पटपट अटेम्प्ट करू म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री निवांत सॉल्व्ह करता येईल. तसं नाही आहे. इतकं वाईट वाटतं मला, लक्षात घ्या. आणि इथं दोष हा CET सेलचा आहे. त्यांनी काय केलं की ज्या मुलांनी मॅथ्स अगोदर अटेम्प्ट केलाय त्यांचा फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा पेपरच ओपन होत नाहीये. हा व्हिडिओ तयार करायच्या अगोदर 10 मिनिटं मी एका मुलाशी बोललोय. त्याचा मॅथ्समध्ये स्कोर अगदी क्लोज टू 90 जातोय बाळांनो, पण फिजिक्स केमिस्ट्री अटेम्प्टच झाला नाही ना. आणि जो मुलगा मॅथ्समध्ये 90च्या आसपास जातोय ऑब्व्हियसली त्याचं फिजिक्स केमिस्ट्री चांगलं असणारच आहे. पण आता काही मार्ग नाही आहे. तिथले जे सुपरवायझर असतात ते म्हणतात आम्ही काय करू शकत नाही. अरे तुम्ही काय करू शकत नाही, अगोदर इन्स्ट्रक्शन्स मुलांना सांगितल्या पाहिजेत ना. आता काय होतं बरं का बाळांनो, आता तुमच्याकडून काही मुलं अशी म्हणू शकतात की मुलांना इन्स्ट्रक्शन वाचल्या पाहिजेत, पण काय चेंजेस तुम्ही करणार असाल म्हणजे दिनेश सरांनी काय सांगितलं बघा, कलर कोड पण चेंज केले होते. म्हणजे गेल्या वर्षीचे कलर कोड आणि यावेळीचे काहीतरी डिफरन्स आहे. 1.5 तास अगोदर रिपोर्टिंग असतं ना, त्यात एक सूचना ही दिली पाहिजे मुलांना. आता मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की अजून ज्यांची एक्झाम राहिले ना, असे तुमचे मित्र असतील ना, त्यांच्यापर्यंत ही न्यूज प्लीज पोहोचवा की फिजिक्स केमिस्ट्रीच अगोदर अटेम्प्ट करायचा आहे. बरं, त्यातही मुलं घाबरलेत. त्यांना आता असं वाटतं की अगोदर फिजिक्स करू का केमिस्ट्री करू. तसं नाही आहे. दोघांना एकत्र वेळ दिलाय 90 मिनिटाचा म्हणूया आपण, 1.5 तास. ते 1.5 तास झालं की ऑटो सबमिट होतोय पेपर तो. ओके, पण चुकून जर तुम्ही 90 मिनिटाच्या अगोदर सबमिटवर क्लिक केलं तर फिजिक्स केमिस्ट्रीचा क्लोज होतोय. मग तुम्ही असं म्हणत आणूच नका की तो वेळ मॅथ्सला मिळेल. मॅथ्स टायमिंगवरच ओपन होतोय, त्यामुळे तो एक मोठा इश्यू आहे, लक्षात घ्या. म्हणजे महत्वाचं काय की सुरुवातीला फिजिक्स केमिस्ट्रीच, मॅथ्स सुरुवातीला नकोय आपल्याला, काही वेगळं प्लॅनिंग करायचं नाहीये. बरं, आता एक महत्वाचं बरं का, मी दिनेश सरांनाच रिक्वेस्ट करणार, त्याच्याशी नंतर बोलणार पण आहे मी, की CET सेलपर्यंत हे पोहोचवलं पाहिजे की JEE टोटल 3 तासाचा वेळ असतो, नीट टोटल 3 तासाचा वेळ असतो. तुम्ही का असं करताय? मी तुम्हाला सांगू का, जेव्हा ऑफलाईन एक्झाम होती ना तेव्हा तो इश्यू होता. कसा होता सांगू का तुम्हाला, की फिजिक्स केमिस्ट्री पेपर व्हायचा आणि मध्ये बायोचा असायचा. मग त्यात व्हायचं काय मग की फिजिक्स केमिस्ट्री पेपर झाला की बायो कुठं सगळ्यांचं आहे, ज्याचं मॅथ्स आहे त्याचं बायो नसायचं. मला अजून आठवतंय की माझी भावाची जेव्हा एक्झाम झाली ना तेव्हा सकाळी फिजिक्स केमिस्ट्री पेपर झाल्यानंतर तो घरी आला होता. 2 ते 2.5-3 तासाचा त्याला ब्रेक मिळाला होता आणि नंतर तो पुन्हा एक्झाम सेंटरवर गेला होता मॅथ्ससाठी. मग ज्यांचं PCMB होतं त्यांचं सलग एक्झाम होत होती, म्हणून तर ते वेगवेगळं टाइम स्लॉट होते. आता मला सांगा, एकत्र 3 तास असेल तर घ्यायला पाहिजे ना एक्झाम एकत्र. होईल, हा पण बदल नक्की होणार, लक्षात घ्या. पण पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतोय तुमच्या मित्रांपर्यंत ही गोष्ट पोहोचवा की पहिल्यांदा फिजिक्स केमिस्ट्री. तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतात, टेलिग्राम ग्रुप असतात, प्लीज सगळ्यांपर्यंत पोहोचवा. ओके, आता महत्वाचं काय की MHT-CETचे 2 दिवस 4 शिफ्ट झाल्या, लक्षात घ्या. आणि कन्क्लुजन आहे की क्वेश्चन्स रिपीट होत आहेत तसे क्वेश्चन्स आहेत. आता जस्ट बरं का की मंगेश साळुंखे माझा एक स्टुडंट आहे बरं का, त्यानं मला मेसेज केलाय, यूट्यूबवर पण त्यानं कॉमेंट केले, लक्षात घ्या. आणि त्यानं क्वेश्चन्स दिलेत. आता केमिस्ट्री आणि मॅथ्सचे त्यानं क्वेश्चन्स दिलेत बरं का, डिफिकल्टी लेवल बघा किती सोपे क्वेश्चन्स आहेत. पहिलीच गोष्ट आहे मोलार कंडक्टिव्हिटी. मोलार कंडक्टिव्हिटीचा फॉर्म्युला काय असतो रे, 1000 K/c. ऑब्व्हियसली या तिघांपैकी दोघांच्या व्हॅल्यू दिल्या असणार आहेत, तिसरी व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. आता मी इथं लिहितोय बघा, मंगेशने काय सांगितलं, थर्मोडायनामिक्स मध्ये वर्क डन. आता मी तुम्हाला सांगू का, तुम्ही बघा मी परवाच व्हिडिओ अपलोड केलाय न्यूमेरिकलचा, त्यात वाक्य बोललोय की वर्क डन 100% येणारा क्वेश्चन आहे. ओके, त्याच्यानंतर इथं दिसतंय मला, तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. बघा, डेल्टा H आठवलं असेल बऱ्याच जण, डेल्टा U प्लस डेल्टा NRT. ओके, त्याच्यानंतर तोंडी वाचून दाखवतो तुम्हाला बाळांनो. सॉलिड स्टेटमध्ये बॉडी सेंटर्ड क्युबिक स्ट्रक्चर दिलंय आणि त्यावर बेस्ड डेन्सिटीचं न्यूमेरिकल आहे. मग बॉडी सेंटर म्हणजे नंबर ऑफ ॲटम्स 2 येणार,
मग डेन्सिटी इक्वल टू काय येणार, नंबर ऑफ ॲटम्स इंटू मोलार मास अपॉन ए क्यूब म्हणजे व्हॉल्यूम इंटू ॲव्होगॅड्रोज नंबर. सिंपल. पुन्हा मी बोललो तसं बघा की सॉलिड स्टेटच्या रोड मॅपमध्ये बोललो होतो की मी वॉइड स्पेस म्हणजे एम्प्टी स्पेस ऑक्युपाइड किती पर्सेंटेज विचारतात तो प्रश्न आलाय. स्टीफन रिॲक्शन ओके नायट्राइल ग्रुपचे असते लक्षात घ्या. रोसेनमंड रिडक्शन कॅटलिस्ट विचारणार बोललो तुम्ही आलाय ते. सांगू का तुम्हाला वुड्स रिॲक्शन सगळ्यात नेम रिॲक्शन दिसतात मला लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचं पण न्यूमेरिकल आहे. त्याच्यानंतर इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर. कॉम्प्लेक्स दिलेत कुठलं कॅटॉनिक कॉम्प्लेक्स आहे असा प्रश्न आहे. म्हणजे ऑब्व्हियसली मी तुम्हाला सांगतो मी आज दुपारी एक फिजिक्सचा व्हिडिओ तयार केला होता पण तो इतका लेंथी झाला की थोडंसं मुलांना वाटलं की तो 2022च्या मुलांसाठी आहे का. तुमच्यासाठीच होता. मी तुम्हाला सांगतो की तुमचं 50 मार्काचं फिजिक्स आहे आणि 50 मार्काचं केमिस्ट्री आहे. केमिस्ट्रीमधले आणि फिजिक्समध्ये 35 दोन्हीकडं क्वेश्चन्स असे असतात की ते ऑब्व्हियसली प्रचंड इझी असतात. प्रचंड काय असतं सांगा, इझी. त्याच्यावर तुम्हाला मार्क्स मिळवायचेच आहेत लक्षात घ्या. आता जर मॅथ्स म्हणलं तर बघा मी हा व्हिडिओ तयार करायच्या अगोदर 1 तासभर मुलांचे फोन रिसिव्ह करत होतो बरं का. सगळ्यांचं म्हणणं होतं की मॅथ्सचा पेपर इझीच होता आणि इथे मला क्वेश्चन्स मिळालेत लक्षात घ्या. बघा ऑर्डर अँड डिग्री विचारले डिफरन्शियल इक्वेशनमध्ये सगळ्यात सोपा पार्ट तो असतो. मॅट्रिक्सच्या इनव्हर्सचे 2 क्वेश्चन्स होते म्हणजे हे मंगेशनं दिले त्याच्या मेमरी बेस्ड लक्षात घ्या. क्वेश्चन्स नाही आहे त्यांना फक्त कन्सेप्ट दिलेत. क्वेश्चन तुम्हाला यश आराध्य प्रोव्हाइड करतोय ओके. मग त्याच्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. त्याची लिंक जमलं तुम्ही देतो आणि त्यांना जर मला क्वेश्चन्स प्रोव्हाइड आतापर्यंत केले तर मी ते पण लगेच तुम्हाला करतो. ते कंपायलेशन थोडासा वेळ लागतो पण व्हिडिओ एडिट करायच्या अगोदर झालं तर तेही डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का पेअर ऑफ स्ट्रेट लाईन अँगल बिटवीन 2 लाईन्स टॅन थीटा ओके. त्याच्यानंतर तुम्हाला खरं सांगू का आता मी हे वाचून दाखवते तुम्हाला यातले क्वेश्चन. तोपर्यंत मला समीर शेख यांच्या चॅनलची एक नोटिफिकेशन आलेली आहे. त्यांनी सुद्धा आजच्या याचं ॲनालिसिस दिलेलं आहे जस्ट आत्ताच थोड्या वेळापूर्वी तुम्ही तो देखील व्हिडिओ नक्की बघा ठीक आहे. आता बघा लॉजिकचे 2 इझी क्वेश्चन आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचे सिंपल क्वेश्चन आलेत. डेफिनाइटच्या शॉर्टकटवर अतिशय इझी आलाय आणि एरिया बिटवीन पॅराबोला आणि इट्स लॅटिस रेक्टम. आता सांगतो एरिया म्हणलं ना आता हा पॅराबोला आणि हा त्याचा लॅटिस रेक्टम या एरियाचा शॉर्टकट आहे. एरिया बिटवीन हा दिस पॅराबोला आणि दिस पॅराबोला दोघांच्या मधला याच्यासाठी सुद्धा शॉर्टकट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का इलिप्सचा एरिया ह्याच्यासाठी पण डायरेक्ट फॉर्म्युला पाठ करायचं पाय ए बी. आता सर्कलचं पाय आर स्क्वेअर तुम्हाला माहितीच आहे. मग मी तुम्हाला सांगतो एक अतिशय इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे त्याची लिंक मी देतोय. त्यात मी काय केलंय की मॅथ्सचे एरिया अंडर कर्वचे सगळे शॉर्टकट्स तुम्हाला दिलेत लक्षात घ्या. तुम्ही तो व्हिडिओ बघाच बाळांनो. दुसरी हिंट काय देतो इथलं वाचून माझ्या लक्षात येतंय की मॅट्रिक्सचे सुद्धा शॉर्टकट आहेत त्याची पण लिंक तुम्हाला देतोय. आणि गेल्या वर्षी ना मी एक व्हिडिओ तयार केला होता बरं का बाळांनो की म्हणजे MCQ गेस कसे करायचे. पण मी प्रामाणिकपणे सांगतो ह्याच्या टेक्निक्स आहेत की नाही गेस करण्याच्या या कधी वापरायच्या माहिती आहे का लास्ट मोमेंटला. अगदी आता वेळ आहे बऱ्यापैकी आणि 2-4 मिनिटं आहेत वेळ आणि तो क्वेश्चन तुम्हाला अटेम्प्ट होतच नाहीये करा गेस करा कारण निगेटिव्ह मार्किंग नाही आहे ना. पण ती कसं असतं माहिती आहे का की 100% फुल प्रूफ नाही आहे ते. म्हणजे 90% त्या गेसची टेक्निक ॲप्लिकेबल होत असेल तर काही प्रॉब्लेमला ती ॲप्लिकेबल ठरत नाही आहे. पण मी तुम्हाला सांगू का तुम्ही महत्त्वाचं काय शिकून घ्या माहिती आहे का की चुकीचे ऑप्शन्स इलिमिनेट करायला तुम्हाला जमतात का बघा. म्हणजे कळालं का बघा की समजा की 4 ऑप्शन आहेत बरोबर आहे आणि वर्क डन विचारलंय ओके. केमिस्ट्रीमधलं चाललंय बरं का आणि एक्सपान्शन आहे वर्क डन निगेटिव्ह असतं. मग ऑब्व्हियसली ज्या ऑप्शनमध्ये निगेटिव्ह आहे ते ऑप्शन बरोबर असणार आहेत आणि जे पॉझिटिव्ह 2 असतील रॉंग. मग आता 2 पैकी गेस करणं म्हणजे प्रोबॅबिलिटी वाढते एवढंच दुसरं काही नाही बरं का लक्षात घ्या. पण बाळांनो जेईचा अटेम्प्ट करणारी मुलं 100% क्वेश्चन अटेम्प्ट करत नाहीत. मग त्यामुळे प्रॉब्लेम असा होतो की सीईटीला पण चुकून त्यांच्याकडनं क्वेश्चन अटेम्प्ट करायचे राहून जातात. सीईटीला निगेटिव्ह मार्किंग नसेल तर मग अटेम्प्ट करायचं रे बाळांनो का सोडायचं. बघा मी तर मगाशी तुम्हाला म्हटलं तसं इथं त्यांनी ना बरं का इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये आता बघा मी प्रश्न मला एक मिळाला होता तुम्हाला दाखवतो. 10 ग्रॅम सकाळच्या किंवा दुपार शिफ्ट मधला आहे 10 ग्रॅम कॅल्शियम डिपॉझिट होण्यासाठी किती मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन लागतात असं विचारलंय. मी तुम्हाला सांगू का इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचे माझे व्हिडिओ पण डिस्क्रिप्शन बघा सगळे IMP व्हिडिओ दिलेत बरं का मी आता ह्याच्यात लिंकमध्ये. तर कॅल्शियम म्हणजे +2
याचा अर्थ जेवढं प्लस इथं असणार आहे तेवढे मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन लागणार आहेत आणि कॅल्शियम डिपॉझिट होणार. म्हणजे 2 मोल ऑफ इलेक्ट्रॉन म्हणजे 2 फॅरेडे एवढी इलेक्ट्रिसिटी सप्लाय केली की 40 ग्रॅम कॅल्शियम डिपॉझिट होतं. त्यांनी 10 ग्रॅमसाठी किती इलेक्ट्रिसिटी विचारले. ऑब्व्हियसली 40 ग्रॅमसाठी 2 फॅरेडे इथं 10 ग्रॅम विचारतोय म्हणजे 4 डिवाइड करतो. याला पण 4 डिवाइड करा 0.5 फॅरेडे येणार. किती येणार 0.5 फॅरेडे. बरं, या छोट्याशा व्हिडिओचा माझा हेतू 2 होते. पहिला हेतू होता की हे सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. ओके, आणि मी तुम्हाला अजून एक रिक्वेस्ट करतोय. फिजिक्स ज्ञान मुकेश नायक सर, दिनेश सर आणि अजून जे चांगले चॅनल्स तुम्ही फॉलो करताय, या चॅनलवर एखादीही कुठली अशी इन्स्ट्रक्शन तुम्हाला मिळाली की तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे. मग एक तुम्हाला कळालं का रे बाळांनो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगतोय काउन्सिलिंग खूप इम्पॉर्टंट आहे. सिरियसली. हां, म्हणजे या गोष्टी CET सेलकडनं कळायला पाहिजे, नाही कळाल्या विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. अरे एक का होईना विद्यार्थी, एका विद्यार्थ्याचं नुकसान झालं तरी दुःख होतं, लक्षात घ्या. कारण आपल्या आयुष्यातलं अतिशय महत्त्वाचं वर्ष आहे. 1.5 वर्ष त्यामुळे अभ्यास केलाय. मग अशा गोष्टी नको व्हायला पाहिजे होत्या. त्यांनी मॅथ्स ओपनच होऊन द्यायला पाहिजे. बरोबर सांगा बघू. पण झालं ते जाऊ दे. तुमची जबाबदारी, आपली जबाबदारी आपण सगळ्यांपर्यंत अशा गोष्टी पोहोचवणं. बाळांनो, असं मी विद्यार्थी बघितलेत की ज्यांचा CETचा स्कोर खूप जास्त होतोय, झालेला आहे, पण ऑप्शन फॉर्म भरताना मिस्टेक होते. ऑप्शन फॉर्म भरताना, आणि ती चूक मग आयुष्यभर त्रास देते बरं का, पूर्ण लक्षात घ्या. त्यामुळं कुठूनही तुम्ही काउन्सिलिंग घ्या. अगदी पुण्यातल्या विद्यार्थ्यांना, पुण्यात भरपूर लोक आहेत काउन्सिलिंग करतात, ते लक्षात घ्या. पण ग्रामीण भागात नसेल तर आम्ही अरेंज करणार आहे. मी आहे, यशदादा आहे, कार्तिक दादा आहे. म्हणजे मला तर ना शेवटचा 1 मिनिट तुमचा घेतोय बरं का, मला तर यूट्यूबमुळं पूर्ण शैक्षणिक क्षेत्र बदलतंय याची जाणीव झालेली आहे आणि बदलणार आहे. हा, आणि हे बदल चांगले असणार आहेत. ओके, सिरियसली चांगले असणार आहेत. ओके, हां, आणि ह्यात पूर्णपणे काय म्हणूया आपण, जो ग्रामीण भाग असेल, ओके, विचार करा ना की इथं कोण लाखो रुपये तुमच्याकडून घेत नाहीये, लक्षात घ्या. लाखो रुपये कुणीही घेत नाहीये, पण त्यापेक्षा बेस्ट क्वालिटीचं तुम्हाला डिलिव्हर केलं जातंय. मी तुम्हाला आत्ता सांगू का, बघा 2022 कोण मुलगा बघत असेल तर की फिजिक्सला 100% पोर्शन कव्हर आहे निशांत सरांच्या चॅनलवर. किती पर्सेंट? 100%. प्रत्येक टॉपिकची थेरी पार्ट कव्हर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ते झालं. आता मग CETचं काय, तर तुम्हाला सांगतो त्या चॅनलवर CETला प्रत्येक टॉपिकच्या PYQ सिरीज कंप्लीट आहे. दुसरं काय पाहिजे, आणि शिकवण्याची मेथड एकदम बेस्ट. नेक्स्ट मी तुम्हाला सांगतो ते झालं. पुन्हा असे बुलेट सिरीज नावाची एक सिरीज आहे की त्यात क्विक रिव्हिजन आहे. पुन्हा 1 शॉट लेक्चर्स आहेत. झालं फिजिक्सचं. ओके, हरेश ट्युटोरियल नावा चॅनल आहे, त्यात केम फर्स्ट, सगळं क्लिअर आहे. ओके, आणि हळूहळू प्रत्येक, आणि मॅथ्स ऑब्व्हियसली दिनेश सरांशिवाय पर्यायच नाही आहे. दिनेश सरांच्या चॅनलवर ऑलमोस्ट 1.1 एक्झरसाइज पासून शेवटच्या एक्झरसाइज सगळे व्हिडिओ तयार आहेत. ओके, मग बाळांनो, हळूहळू सगळंच तुम्हाला मिळणार आहे. ओके, त्यामुळं काही कंप्लेंट नाही व्हायला पाहिजे. पण हे जे यूट्यूब आहे किंवा हे जे म्हणूया आपण ना तुम्ही वापरताय, ह्याच्यावर तुमचं कंट्रोल असलं पाहिजे. ओके, शैक्षणिक गोष्टीसाठीच मोबाईलचा वापर करा. आणि बाळांनो, आम्ही कायम तुमच्याबरोबर असणार आहे, लक्षात घ्या. आणि याचा फायदा दिसलाच पाहिजे. आणि काल मी कार्तिकचं एक वाक्य ऐकलं दिनेश सरांच्या चॅनलवरती, रिझल्ट पाहिजे. हे रिझल्टमध्ये जबाबदारी तुमची थोडीफार येते बरं का, म्हणजे आम्ही तुम्हाला डिलिव्हर करतोय, पण हे रिझल्टमध्ये तुम्ही नक्की कन्वर्ट करा. त्याचा आनंद आमच्यासाठी वेगळाच असणार आहे. ठीक आहे, मग ऑल द बेस्ट. धन्यवाद.